Nice to meet you students once again. Students, today we are going to learn 1.3 Little Girls Wiser Than Old People Part 2. मुलांनो, आपण लहान्या मुली मोठ्या माणसांपेक्षा अधिक समंजस या गोष्टीचा दुसरा भाग पाहतो आहोत. याच्या अगोदर आपण पहिला भाग पाहिलाय. आपण समजून घेतलं की आपुलका आणि मलाशा आफ्टर द प्रेयर they went to the puddle and there they started to play each other. And how the coral start we learned in the previous period. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की त्यांचं भांडण कसं सुरू झालं and how both mothers came there and started quarrel to each other. एकमेकींमध्ये भांडायला कशी सुरुवात केली. At that time, Akulka's grandmother came there and she tried to tell all the persons who were fighting each other to stop that fight, to stop that quarrel. ते भांडण थांबवायचा कसा आजीनं प्रयत्न केला ते आपण पाहिलं. आता दुसऱ्या भागामध्ये आपण काय करणार आहोत, ही स्टोरी संपूर्ण पाहणार आहोत आणि खरंच लहान मुली ते भांडण कसं विसरून जातात ते आपण समजून घेणार आहोत. पहा मुलांनो, आपण समजून घेऊया. पहा, हे चित्र दिसतंय तुम्हाला, त्यांचं फायटिंग सुरू आहे आणि आजी कशा पद्धतीनं ते भांडण थांबवण्याचा प्रयत्न करते. खूप मजेदार गोष्ट आहे. लिओ टॉलस्टॉयने समजावलेली आहे. हा लिओ टॉलस्टॉयने असा संदेश दिलाय की लहान मुलं खऱ्या अर्थाने कसं विसरून जातात आणि तसंच मोठ्या माणसाने समजून घेतलं पाहिजे. आणखी एक गोष्ट मुलांना, तुम्ही जर चॅनलला आणखी सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या चॅनलमधील माय इंग्लिश गुरुजी चॅनलमधील अनेक अशा मजेदार गोष्टींचा मनमुराद आनंद लुटा. Now students, we are going to learn the second part of this story. See here students, they paid no attention to the old woman. Means students, when the fight start and that time grandmother came and she trying to stop that fight, to stop that quarrel, but all the person, means men and women, they paid no attention to the old woman. They paid no attention. त्यांनी लक्ष दिलं नाही, आजीकडे लक्ष दिलं नाही and almost knocked her off her feet. आणि आजीला जवळजवळ त्यांनी काय केलं, असा धक्का दिला त्यांच्या पायावर आणि त्यांना जवळजवळ त्यांनी खालीच पाडलं. She would never have stopped them. आजीनं कधीच प्रयत्न केला नसता जर इट हॅड नॉट बीन फॉर आकुलका अँड मलाशा. ते जर आकुलका आणि मलाशा विषयीचं भांडण नसतं ना तर आजीनं कधीच ते भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला नसता. While the women exchanged words, Akulka wiped off her dress and went back to the puddle in the lane. काय झालं पा, while म्हणजे जेव्हा, while the women exchanged word, जेव्हा त्या महिलांची बाचाबाची सुरू होती, शब्दाने शब्द वाढत होता. आकुलका वाईप्ड मीन्स असं पुसलं. आकुलका वाईप्ड ऑफ हर ड्रेस, आकुलकानं तिचा ड्रेस पुसला अँड वेंट बॅक आणि पुन्हा गेली, परत गेली. वेंट बॅक टू द पडल इन द लेन. म्हणजे त्या ठिकाणी जे काही असा ओढा पडला होता ना, त्या ठिकाणी त्या डबक्याकडे परत आपुलका गेली. आणि मग काय झालं पहा. She picked up a pebble and began to scratch the ground so as to let the water off into the street. तिनं काय केलं, she picked up a pebble. What did she pick up? Yes, correct. पेबल. पेबल्स म्हणजे काय, एक ओबडधोबड असा दगड. ओबडधोबड असा तिने दगड घेतला, उचलला, पिक मीन्स उचलला, and began
बिगिनचा भूतकाळ बिगॅन, अँड बिगॅन टू स्क्रॅच द ग्राउंड, म्हणजे जमिनीवर तिनं असं ओरखडायला सुरुवात, स्क्रॅच मीन्स काय, ओरखडणं, असं तिनं खंदून काढायला सुरुवात केली, स्क्रॅच द ग्राउंड, सो ॲज टू लेट द वॉटर ऑफ इन टू द स्ट्रीट, रस्त्यावर असं पाणी कसं त्या डबक्यातलं बाहेर येईल याच्याकरता ती काय करावी, अशी खोदायला लागली. व्हाईल शी वॉज स्क्रॅचिंग, जेव्हा ती खोदत होती, मलाशा केम, मलाशा आली अँड बिगॅन टू हेल्प हर. पहा, काही क्षणापूर्वीच त्यांचं भांडण झालं होतं आणि लगेचच काय झालं माहिती का, खेळण्यामध्ये ते विसरून गेल्या. मलाशा केम, मलाशा आली अँड बिगॅन टू हेल्प हर, तिनं तिला मदत करायला सुरुवात केली. शी पिक्ड अप अ चीफ, तिनं काय केली, चीप हातात घेतली. लक्षात आलं? शी picked up chief and she tried to help अकुलका, तिनं अकुलकाला मदत करायला सुरुवात केली. The peasants had begun to fight, आणि peasant means शेतकरी, बरोबर, फार्मर्स, त्या शेतकऱ्यांचं भांडण सुरू झालं. Just as the water went down the rill toward the place where the old woman was trying to separate them, त्या ठिकाणी त्यांचं भांडण सुरू होतं. पहा, आणि जस्ट ॲज द वॉटर वेंट डाऊन द रिल, रिल मीन्स छोटासा ओढा, छोटासा नाला, त्या छोट्याशा नाल्यातनं काय झालं, पाणी बाहेर निघायला सुरुवात झालं. द प्लेस फिअर द ओल्ड वुमन वॉज ट्राईंग टू सेपरेट द मेन, आणि तिथपर्यंत पोहोचलं की जिथं ती वृद्ध महिला, ग्रँड मदर काय करत होती, त्या महिलांना वेगळं करण्याचा प्रयत्न करत होती. द गर्ल्स रॅन, त्या मुलींनी सुद्धा काय केलं, त्या सुद्धा पळाल्या. वन फ्रॉम वन साइड, एका बाजूनं ऑफ द रिल, म्हणजे त्या नाल्याच्या एका बाजूनं, द अदर फ्रॉम द अदर साइड, दुसऱ्या बाजूनं. आणि पहा, मलाशा काय म्हणते, ती तिचा आनंद कंट्रोल करू शकली नाही. शी कुडंट कंट्रोल हर जॉयफुलनेस. लुक आउट मलाशा, लुक आउट, शाउटेड अकुलका. हू शाउटेड? अकुलका शाउटेड. अकुलका ओरडली आणि काय म्हणाली, पहा मलाशा, पहा. See you students, once again I am going to explain this passage in simple English to you students. Dear, whenever the group started to fight each other, that time grandmother came and tried to stop that quarrel, but all the members who gathered there and to fight each other, that times the members, they paid no attention to the old woman, means they paid no attention to the grandmother, and almost they knocked that grandmother. And that time, whenever that fight, that cause of fighting, none of Akulka and Malasha, she would never have stopped them. While the women exchanged words, Akulka wiped off her dress and went back to the puddle, and she picked up a pebble and began to scratch the ground. So the water let off into the street. That time, Malasha came and helped her to scratch that ground. And that time, students, the peasants, means where the farmer began to fight, just as the water went down the rill toward the place where the old woman, means grandmother, was trying to separate them, the girls ran, one from one side and one from another side. That times they were very happy
And what happened after that, we are going to learn in the next passage. See here, students. Malasha wanted to say something herself. मलाशाला काहीतरी सांगायचं होतं, but could not speak for laughter. परंतु ती तिचं हसू कंट्रोल करू शकली नाही आणि त्याच्यामध्ये सांगू शकली नाही. The girls were running and laughing at a sheep which was bobbing up and down the rail. The girls were running. मुली काय झालं? मुली पळत होत्या and laughing आणि हसत होत्या at a sheep. म्हणजे ते काय दगड जे काय घरंगळत चालला होता. was bobbing म्हणजे असा उसळ्या घेत चालला होता. कशामुळे उसळ्या घेत होता? तो पाण्यामुळे तो उसळ्या घेत चालला होता, वर खाली करत होता, अप अँड डाऊन द रेल. त्या उड्यामध्ये दे रॅन स्ट्रेट इन टू द क्राऊड ऑफ द पीसन्स. म्हणजे शेतकऱ्यांचा जो काही जमा होता, घोळका होता, त्या घोळक्यापर्यंत त्या मुली पोहोचल्या. द ओल्ड वुमेन सॉ देम अँड सेड द पीसन्स. त्या ग्रँडमदरनी त्यांना पाहिलं आणि त्या काय म्हणतात? Shame on you before God, man. अरे माणसांनो, तुम्हाला कमीत कमी देवासाठी तरी लाज वाटली पाहिजे. सेम म्हणजे लाज वाटणे. You have started fighting on account of these two girls. या दोन मुलींकरता on account of म्हणजे ज्यासाठी म्हणजे या दोन मुलींकरता तुम्ही भांडण सुरुवात केली. The dear children have been playing nicely together. आणि पहा, and they have long ago forgotten it. आणि खूप वेळापूर्वी ह्या दोन्ही मुली त्या भांडण विसरून गेल्या. The dear children have been playing nicely together. खूप छान पद्धतीनं ह्या दोन्ही मुली आता एकत्र काय झाल्यात? खेळल्या आहेत. They are wiser than you. त्या तुमच्यापेक्षा कशा आहेत? तुमच्यापेक्षा त्या दोघी कशा आहेत? हुशार आहेत, शहाण्या आहेत. The men looked at the girls. त्या माणसांनी काय केलं? मुलींकडे पाहिलं. And they felt ashamed. Who felt ashamed? Correct. That peasants means that farmer felt ashamed. त्या शेतकऱ्यांना त्यांची लाज वाटू लागली. Then they laughed at themselves. आणि ते एकमेकांकडे काय झालं? पाहून हसले. And scattered to their farms. आणि पुन्हा ते त्यांच्या शेतामध्ये निघून गेले. Students, this is very nice story, and through this story, Leo Tolstoy tried to tell us quarrel is not important. What is important? Joyfulness is important in our life. We must forget quarrels and such that incident, and we must try to live happily, and we try to learn from little girls. आपण या छोट्याशा मुलींकडून शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पाहिलं मुलांना, आपण या छोट्याशा मुली किती लवकर त्यांचं भांडण विसरून गेल्या आणि ज्यांच्याकरता ही मोठी माणसं भांडत होती त्या मुली किती लवकर विसरून पुन्हा त्यांनी आनंद मिळवला. पहा. Now students, here we are going to learn English workshop, means question and answer. See here, first question is here. पहा मुलांनो, इंग्लिश वर्कशॉपच्या खालीच पहिला क्वेश्चन इथं सुरुवात होतोय. पहा काय सांगतोय हा क्वेश्चन आपल्याला. रीड अलाउड विथ प्रॉपर इंटोनेशन. इंटोनेशन मीन्स हावभाव. योग्य हावभावासहित खालील जे काही वाक्य आहेत ते आपल्याला वाचायचेच. रीड अलाउड, मोठ्यानं वाचायचे. पहा. डोंट गो. लक्षात आलं मुलांना? आय एम अफ्रेड. नेव्हर माइंड. लुक आउट. Shame on you. लक्षात आलं? Second question is here, students. Spot the names of body parts from the story. Add 3 other names on your own. पहा मुलांनो, या ठिकाणी गोष्टीमध्ये आलेले जे काही शरीराचे भाग आहेत
त्याला आपल्याला नावं द्यायची, त्याची नावं आपल्याला त्याची यादी करायची आहे आणि आणखी 3 नावं आपल्याला ऍड करायची. पहा, बॉडी पार्ट्स, हेअर आहे, अँकल्स, अँकल्स मीन्स काय, घोटे, फूट, नोज, आईज, नॅप, ओके, फीट, मोर बॉडी पार्ट्स, आणखी काय बॉडी पार्ट्स सांगितले पहा, वेस्ट, ओके, शोल्डर्स, व्रिस्ट, एअर्स. लक्षात आलं? नेक्स्ट क्वेश्चन आपण समजून घेऊया. लिस्ट द कॅरेक्टर इन द स्टोरी अँड राईट देअर अप्रॉक्सिमेट एजेस. आपल्याला या स्टोरी मधले जे काही पात्र आहेत, कॅरेक्टर्स मीन्स पात्र आहेत, त्यांची यादी करायची आणि त्यांचं अप्रॉक्सिमेट्स मीन्स अंदाजे, त्यांचं अंदाजे आपल्याला काय करायचं, त्यांचं जे काही वय आहे ते वय आपल्याला सांगायचं. पहा, कॅरेक्टर्स, मलाशा आहे, अकुल्का आहे, अकुल्काच मदर आहे, मलाशाच मदर आहे, अँड अकुल्काच ग्रँड मदर आहे. त्यांचं अप्रॉक्सिमेट एज काय पाहू. मलाशाचं अप्रॉक्सिमेट एज, कारण मलाशा छोटी आहे की नाही, तिचं 5 ते 6 वर्ष असू शकेल. अकुल्का तिच्यापेक्षा मोठी म्हणजे 7-8 वर्षाची आहे. अकुल्काच मदर ही 30 ते 35 वर्षाची आहे. मलाशाची मदर हे अंदाजे सांगतोय मी तुम्हाला 40, आणि ग्रँड मदर ही अप्रॉक्सिमेट 7 वर्षांचं त्यांचं वय आहे. हा चार्ट लक्षात घ्या मुलांना. 4th क्वेश्चन इज हियर स्टुडंट्स. राईट द स्टेजेस इन विच द फाईट बिगेन अँड गॉट वर्स. वर्स म्हणजे काय झालंय मुलांना, सगळ्यात खराब परिस्थिती निर्माण झाली भांडणाची. देन राईट हाऊ अँड फेन द पीपल स्टॉप फायटिंग. आणि नंतर आपल्याला लिहायचंय की कसं, बरोबर, हाऊ अँड फेन किंवा द पीपल स्टॉप फायटिंग, लोकांनी भांडायचं थांबवलं. आपण या ठिकाणचे जे पॉइंट्स आहेत पॉइंट समजून घेऊयात मुलांना. अकुल्काच मदर हिट मलाशा. भांडणाला कसा प्रारंभ झाला. अकुल्काच्या मदरने काय केलं, अकुल्काच मदर हिट मलाशा, मलाशाला काय केलं, झटका दिला. मलाशा's mother ran out of her house and scolded अकुल्का's mother. मलाशाची आई घराच्या बाहेर आली आणि तिने काय केलं, ती अकुल्काच्या मदरला बोलायला लागली, मोठमोठ्यानं बोलायला लागली. The 2 women began to quarrel. त्या दोघी बायकांना भांडायला सुरुवात केली. The men also joined them and started quarreling. माणसं सुद्धा त्यांच्यामध्ये आले, सहभागी झाले. कशाला, भांडायला. चांगल्या कामाला नाही सहभागी होत कोणी, वाईट कामामध्ये लगेच सहभागी झाले. ठीक आहे. One word led to another and the quarrel began worse. शब्दाने शब्द वाढला आणि काय झालं, भांडण हे कडाक्याचं व्हायला लागलं. आता पहा, भांडण कसं थांबलं. हाऊ द फाईट केम टू एन एंड. Akulka wiped off her dress and went back to the puddle and began to scratch the ground with a pebble to let the water off into the street. लक्षात आलं. तिने तिचा ड्रेस साफ केला, पुन्हा पडलकडे गेले आणि तिनं स्क्रॅचिंग करायला सुरुवात केली. ओके, व्हॉट हॅपन आफ्टर दॅट. Malasha came up and began to help her to widen म्हणजे विस्तीर्ण करा, रुंदावणं, द रील, ते ओढा नाला आणखी त्यांनी विस्तीर्ण करायला तिला मदत केली. बोथ द गर्ल्स फॉरगेट दिअर कॉरल अँड एन्जॉयिंग दिअर प्लेइंग. दोघी मुले काय झाल्या, त्यांचं ते भांडण विसरल्या आणि ते खेळायला लागल्या. अकुल्का's grandmother saw this and brought this to the notice of the quarreling crowd. आजीनं त्या लोकांच्या लक्षात आणून दिलं आणि पुढे काय झालं पाहूयात. लुकिंग ॲट द गर्ल्स हू हॅड फॉरगेटन दिअर कॉरल लॉंग ॲगो, की ज्या खूप वेळापूर्वीच मुली त्या भांडण विसरून गेल्या होत्या हे आजीने लक्षात आणून दिलं. द क्राऊड फेल्ड असेम्ड, त्या जमावाला त्यांचीच लाज वाटू लागली. अँड स्कॅटर्ड अवे अँड द कॉरल एंड्स, पुन्हा ते विखुरले गेले आणि भांडण या ठिकाणी संपलं. नेक्स्ट क्वेश्चन इज हियर स्टुडंट्स. चेंज द वर्ड्स इन द colored boxes to make other meaningful sentences. आणखी काही अर्थपूर्ण वाक्य बनवण्याकरता हा जो काही कलर वर्ड्स, पिंक कलर मध्ये जे मुलांना या ठिकाणी दिलेला आहे, जो बॉक्स दिलेला आहे, तो आपल्याला काय करायचा आहे, बाजूला करायचा आणि त्याच्याऐवजी दुसरी शब्द वापरून आपल्याला पुन्हा वाक्य बनवायचं आहे.
हे पहिलं वाक्य आपण समजून घेऊयात पहा. आय टेक ऑफ माय शूज अँड यू डू द सेम. याचा मिनिंग आपण लक्षात घेऊ. आय मीन्स आय शाल, मी काढेल. आय शॅल टेक ऑफ माय शूज, मी माझे बूट काढेल. अँड यू डू द सेम, तू सुद्धा तसंच कर. आता पहा फर्स्ट सेंटेन्स आपण समजून घेऊ. आय सिंग along and you do the same. I'll sing. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झाली मुलांना. मी along लिहिलं, या ठिकाणी सॉन्ग असायला पाहिजे. I'll sing a song. मी गाणं गाईल and you do the same. आणि तू तसंच कर, म्हणजे तू सुद्धा गाणं गा. ओके. Second sentence is here, students. I'll take off my lunch box. कुठून? माझ्या स्कूल बॅग मधनं. I'll take off my lunch box and you do the same. मी माझा लंच बॉक्स बाहेर काढेल आणि तू सुद्धा तसंच कर. 2 वाक्य तुम्हाला करून दिले, तुम्हाला आणखी वाक्य करायचे. मुलांना जोपर्यंत तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाहीये. हे एक्झाम्पल आहे तुमच्याकरता. तुम्ही आणखी काय असे 4-5 एक्झाम्पल्स काय करायचे, तयार करायचे. ओके, करणार? ओके स्टुडंट्स, दिस इज अ टाइम फॉर रिजॉइसिंग. हा पुन्हा आनंद मिळवण्याची वेळ आहे, ही आनंद घेण्याची वेळ आहे. आता पहा, इथं फर्स्ट सेंटेन्स तुमच्यासाठी तयार करून दिलंय. दिस इज टाइम फॉर रीडिंग. ही कशाची वेळ? ही वाचण्याची वेळ आहे. दिस इज अ टाइम फॉर वर्क. ही काम करण्याची वेळ आहे. आता आणखी वाक्य तुम्ही तयार करणार आहात. सी हिअर स्टुडंट्स, हा आपल्याला चार्ट पाहायचा आणि चार्ट समजून घ्यायचा आहे मुलांनो. चार्ट कशाचा आहे? हा वर्ब फॉर्मचा आहे आणि वर्ब फॉर्म आपल्याला समजून घ्यायचे आहेत मुलांनो. वर्ब फॉर्म आपण वारंवार वाचले पाहिजेत, त्याचं कलेक्शन आपण केलं पाहिजे. मॅक्सिमम वर्ब फॉर्मचं तुम्ही कलेक्शन करणार ना मुलांनो? ओके स्टुडंट, सी हिअर. ए, पास्ट टेन्स ऑफ रेग्युलर वर्ब्स. नियमित असं जे काय वर्ब्स त्यांचे पास्ट टेन्स दिलेले आहेत पहा. ड्रेस, ड्रेस्ड. पुढे ग्रास्प, ग्रास्प्ड. स्टार्ट, स्टार्टेड. पिक, पिक्ड. हे तुम्ही असं म्हणता का? पिक, पिक्ड. ड्रेस, ड्रेस्ड. अरे ड काय? ऑक्ड. ऑक्ड नाही म्हणायचं मला. पिक, पिक्ड. सी ऑन्ट, ऑन्टेड. गॅदर, गॅदर्ड. ऑक, ऑक्ट. लॉफ, लॉफ्ट. जम्प, जम्प्ड. लुक, looked. Pass, passed. Scatter, scattered. लक्षात आलं मुलांना? अशाच पद्धतीने पास्ट टेन्स ऑफ इरेग्युलर वर्ब्स दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला करायचंय. स्टोरी लक्षात आलेली आहे मुलांना. याचं वर्कशॉप देखील आपण समजून घेतलंय. आता मुलांना आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आणखी नवीन काही आपला पुढचा पार्ट पाहूयात. ओके स्टुडंट्स, तोपर्यंत बाय. See you again, students.